Good morning, students. Today we are starting with next point, that is a Charles Darwin theory of natural selection. Charles Darwin is a scientist. The detailing of Charles Darwin is given here in the introduction of scientist. Charles Robert Darwin, which is born in 1809 and died in 1882. This English biologist proposed the theory of evolution. He showed that all the species of living organisms have been gradually evolved over the period of thousands of years from a common ancestor. त्यांनी त्याच्या theory of evolution मध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. जे आपण evidences बघितले त्या evidencesच्या आधारेच त्याने सांगितलं की ही जी सर्व जीवसृष्टी आहे, all the living organisms are gradually evolved, gradually developed from a common ancestor, and for that thousands of years, lakhs of years are required. He proposed the principle of natural selection is responsible for this evolution, and the basic principle or basic structure behind that natural selection is given for the evolution. So what is mean by the natural evolution? Now we are discussing that. Charles Darwin has collected the innumerable species of the plants and animals, and depending upon the observation of those specimens, he published the theory of natural selection, which preached the survival of fittest. एक महत्त्वाचा सिद्धांत त्याने त्याचे मांडला. सर्वायवल ऑफ फिटेस्ट, जो या जीवसृष्टीवरती जगण्यासाठी सक्षम आहे तो आणि तोच जगणार आहे, बाकी कोणीही जगणार नाही. रिमेनिंग ऑल स्पीसीजेस और ऑर्गॅनिझम्स विल डाय. फॉर दिस पर्पज डार्विन पब्लिश्ड अ बुक टायटल्ड ॲज ओरिजिन ऑफ स्पीसीज. त्यासाठी त्याने एक पुस्तक पब्लिश केलं, एक पुस्तक छापलं, एक पुस्तक प्रकाशन केलं ज्याचं नाव आहे ओरिजिन ऑफ स्पीसीज, ज्यामध्ये त्याने हा नॅचरल सिलेक्शनचा जो थेरी आहे ती मांडलेली आहे. व्हाईल एक्सप्लेनिंग द कन्सेप्ट, डार्विन सेज दॅट ऑल ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस पोर्लिफिकली. सगळे ऑर्गॅनिझम जे आहेत ते कॉमनली किंवा रेग्युलरली रिप्रोडक्शन करतात. ऑल द ऑर्गॅनिझम कम्प्लीट विथ ईच अदर इन अ लाईफ थ्रेटनिंग मॅनर. सगळे जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते या पूर्ण पर्यावरणाशी लढून झुंजून स्वतःचं जीवन जगतात थ्रेटनिंग मॅनरमध्ये. इन दिस कॉम्पिटिशन, म्हणजे ही एक प्रकारची जगण्यासाठी लागलेली स्पर्धा आहे, आणि या स्पर्धेमध्ये इन दिस कॉम्पिटिशन ओनली दोज ऑर्गॅनिझम सस्टेन विच शो द मॉडिफिकेशन्स इनिशियल फॉर विनिंग द कॉम्पिटिशन. आणि यामध्ये तेच जिंकतात, तेच जगू शकतात जे पर्यावरणाशी जुळवून घेतात आणि आपल्यामध्ये तसे बदल घडवून आणतात. आतासुद्धा आपण या कोविड-19च्या सिच्युएशनमध्ये असताना आपण किती स्वतःला मॉडिफाय करतो आहे, आपण किती व्यवस्थितपणे वागतो आहे, आपली जगण्याची किती प्रबळ इच्छा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नॅचरल सिलेक्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. तर हे मॉडिफिकेशन आपण जर आपल्यामध्ये घडवून आणलं, हे मॉडिफिकेशन जर ऑर्गॅनिझमने स्वतःमध्ये घडवून आणलं तर आणि तरच त्यांची स्पीसीज या पृथ्वी तलावर जगण्यासाठी सक्षम आहे. हावेवर बिसाइड दिस, नॅचरल सिलेक्शन ऑल्सो प्लेज अन इम्पॉर्टंट रोल बिकॉज nature selects only those organisms which are fit to live and rest perish. तर हे करताना आपण आपलं 100% द्यायचं आहे. त्याच वेळेला बिसाइड दॅट द नेचर ऑल्सो सिलेक्ट द ऑर्गॅनिझम्स हू आर फिट टू सर्वाईव्ह अँड रिमेनिंग ऑल आर पेरिश. नेचर सिलेक्ट करतं की कुठला प्राणी किती ताकदीने जगायचा प्रयत्न करतो आहे, किती स्वतःमध्ये मॉडिफिकेशन करतो आहे, आणि त्यालाच नॅचरल सिलेक्शन असं म्हटलेलं आहे. आणि जे प्राणी या सिलेक्शनमध्ये फेल होतात
दे ऑल आर एक्सटिंक्ट, दे आर पेरिश, ते पूर्णपणे नष्ट होतात. सस्टेनिंग अँड सिलेक्टेड ऑर्गॅनिझम्स can perform reproduction and thereby give rise a new species with their own specific character. आणि तेच प्राणी जे जगतात तेच पुढे जाऊन रिप्रोडक्शन करतात आणि नवीन पिढी, नवीन जे पुढचं जे जनरेशन आहे त्याला जन्म देतात, ज्यांच्यामध्ये तेच कॅरेक्टर, तेच मॉडिफिकेशन, तीच जगण्याची इच्छा असते. डार्विन्स थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन वॉज वाईडली एक्सेप्टेड फॉर लाँग ड्युरेशन. आणि ही आत्तापर्यंतची सर्वात जास्त लोकांनी एक्सेप्ट केलेली, स्वीकारलेली अशी ही नॅचरल सिलेक्शनची, इव्होल्युशनची थेरी आहे. हावेवर सम ऑब्जेक्शन्स वेर रेज्ड अगेन्स्ट द थेरी, सम ऑफ मेन ऑब्जेक्शन्स आर. पण तरीसुद्धा काही लोकांना ही थेरीसुद्धा पटली नाही आणि त्यांनी या थेरीवरती काही ऑब्जेक्शन मानले. असे 3 ऑब्जेक्शन्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. फर्स्ट, नॅचरल सिलेक्शन इज नॉट ओनली फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. तर नॅचरल सिलेक्शन हा एकच फॅक्टर असू शकत नाही असं काही शास्त्रज्ञांचं मत आहे इव्होल्युशनसाठी. सेकंड, डार्विन डिड नॉट मेन्शन एनी एक्सप्लेनेशन अबाउट युजफुल अँड युजलेस मॉडिफिकेशन. तर कधीकधी काही प्राण्यांमध्ये काही युजफुल मॉडिफिकेशन होतात, कधीकधी ती मॉडिफिकेशन युजलेस ठरतात. याच्याबद्दल डार्विनने कोणतंच एक्सप्लेनेशन दिलेलं आहे असं सेकंड ऑब्जेक्शन आहे. अँड थर्ड वन, there is no explanation for show changes and abrupt changes. तर काही चेंजेस त्या ऑर्गॅनिझममध्ये होतात, याच्याबद्दलसुद्धा डार्विनने कोणताही खुलासा केलेला नाही. इरिस्पेक्टिव्ह ऑफ ऑल दीज ऑब्जेक्शन, डार्विन वर्क ऑन इव्होल्युशन हॅज बीन अ माइलस्टोन. हे सगळे ऑब्जेक्शन्स जर आपण दुर्लक्षित केले तर डार्विनने मांडलेला सिद्धांत हा आत्तापर्यंतच्या इव्होल्युशनच्या स्टडीमधला एक महत्त्वाचा टप्पा, एक महत्त्वाचा माइलस्टोन ज्याला म्हणतो आपण, पल्ला मानला जातो. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला इथे डार्विन थेरी, चार्ल्स डार्विनची थेरी सांगितलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट थेरी आहे ज्याला लॅमार्किझम असं म्हटलं जातं. त्याचं पण इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्टमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. जीन बॅप्टिस्ट लॅमार्क असं त्या सायंटिस्टचं नाव आहे. हीज ॲक्टिव्हिटीज ऑफ ऑर्गॅनिझम अँड रिस्पॉन्सिबल फॉर देअर इव्होल्युशन. दिस फ्रेंच नॅचरलिस्ट प्रपोज दॅट ईच ॲनिमल अँड प्लांट अंडरगोज सम चेंजेस in its lifespan and those changes are transferred to the next generation and such changes occurs in next subsequent generations too. तर हे जे काही चेंजेस आहेत जे प्राणी त्याच्या पूर्ण लाईफमध्ये कॅरीड आउट करतो, तर ते जे चेंजेस आहेत ते चेंजेस पुढच्या पिढीमध्ये जातात. त्याला त्यांनी सॉफ्ट इनहेरिटन्स असंही एक नाव दिलेलं आहे. आपण जेव्हा एक्सप्लेन करू तेव्हा ते आपल्याला कळेल. तर लॅमार्किझममध्ये बेसिकली त्यांनी काय सांगितलेलं आहे पहा. जीन बॅप्टिस्ट लॅमार्क प्रपोज द मॉर्फॉलॉजिकल चेंजेस ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन अँड द रिझन बिहाइंड द मॉर्फॉलॉजिकल चेंजेस इज द ॲक्टिव्हिटीज ऑर लेझीनेस ऑफ दॅट ऑर्गॅनिझम. ही कॉल्ड दॅट कन्सेप्ट यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन. त्याला त्यांनी कोणतं प्रिन्सिपल म्हटलं? यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन. एखाद्या अवयवाचा उपयोग करणं किंवा न करणं किंवा चुकीचा करणं, अजिबात न करणं, यावरनं त्या ऑर्गॅनिझमच्या पुढच्या पिढीमध्ये तो ऑर्गन कशा पद्धतीने डेव्हलप होणार आहे हे ठरतं, असं लॅमार्कचं मत होतं. एकदम बेस्ट एक्झाम्पल त्याने त्यासाठी दिलं. द नेक ऑफ जिराफ हॅज बिकम टू लाँग ड्यू टू द ब्राउझिंग ऑफ लीव्ज ऑफ द टॉल प्लांट बाय एक्सटेंडिंग देअर लेग फॉर द सेव्हरल जनरेशन्स. तर इथे तुम्हाला दाखवलं आहे बघा, जिराफ हा जो प्राणी आहे हा सुरुवातीला रेग्युलर नेक, त्याची नेक साईज जी आहे ती रेग्युलर नेक साईज जशी बकरीची असते, हरणाची असते तशाच पद्धतीने होती. बट द जिराफ इज ट्राय टू ईट द लीव्ज ऑन द ऑफ द टॉलर ट्रीज. उंच झाडांची पानं खाण्याचा त्याने प्रयत्न केला आणि त्याने त्याची मान एक्सटेंड केली आणि ही मान एक्सटेंड केलेली जी कॅरेक्टरिस्टिक आहेत ती त्याच्या पुढच्या जनरेशनमध्ये गेली, त्याच्या पुढच्या जनरेशनमध्ये गेली आणि अशा पद्धतीने हे 3 पिक्चर्स जरी दिसत असतील तरी यासाठी लॅक्स ऑफ इयर्सचा कालावधी गेला.
याला सॉफ्ट इनहेरिटन्स असं त्याने मेन्शन केलेलं आहे. Similarly, the shoulder of the ironsmith have become very strong due to frequent hammering movements. Wings of the bird like ostrich and emu have become weak ड्यू टू नो यूज. अजून त्याने काही उदाहरण दिलेत. जे लोहार लोक असतात त्या लोहार लोकांचे जे खांदे आहेत, शोल्डर्स आहेत, ते प्रचंड ब्रॉड झालेले असतात. सतत त्या हातोडीचा घाव घालून घालून त्यांचे जे शोल्डर्स आहेत ते मजबूत झालेले असतात. आणि हेच कॅरेक्टरिस्टिक त्याच्या पुढच्या पिढीमध्ये, म्हणजे त्या लोहाराचा जो पुढची पिढी असेल, त्याचा मुलगा असेल, त्याचेसुद्धा जे शोल्डर्स आहेत ते अशाच पद्धतीने ब्रॉड असतात जन्मतः. इनबॉर्न त्याचे ते असतात आणि हा सॉफ्ट इनहेरिटन्स त्याच्यामध्ये पुढे सरकतो. अजून त्याने एक एक्झाम्पल दिलं आहे की ऑस्ट्रिच आणि इमू हे मोठे पक्षी आहेत. शहामृग आणि इमू नावाचे जे 2 पक्षी आहेत हे अतिशय हेवी बर्ड्स आहेत आणि ते त्यांच्या पंखांचा उपयोग करत नाहीत. ते उडतच नाहीत आणि ते न उडल्यामुळे, त्यांनी उडण्याची क्रिया न केल्यामुळे त्यांचे पंख हे ॲटोमॅटिकली वीक झालेले आहेत. If you are not using any organ, that organ becomes weak in the next generation, and to generation that weakness is increased. त्याला ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स असं त्याने एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे बघा. डक इज ऑल्सो हॅव्हिंग स्वान अँड डक इज ऑल्सो हॅव्हिंग द नो यूज ऑफ legs of the birds of swan and duck have become useful for swimming due to living in water, and snake has lost their legs by modification in their body for burrowing habit. तर अजून 2 उदाहरणं त्याने या सॉफ्ट इनहेरिटन्सची दिलेत. डक आणि स्वान यांचे जे लेग्स आहेत ते प्रचंड मजबूत झालेले आहेत कारण त्यांना स्विमिंग करायचं असतं पाण्यामध्ये. आणि स्नेक जो आहे त्याला पूर्वीच्या एकदम पिढ्यांमध्ये स्नेक जो आहे, रेप्टाईल्स आहेत, त्यांना पाय होते, पण बरोईंग हॅबिटमुळे आणि सरपटण्याच्या क्रियेमुळे त्याने त्यांच्या पायाचा यूज केला नाही किंवा त्याच्या पायाचा त्याला अडथळा होत होता आणि म्हणून त्यांचे पाय जे आहेत ते पुढच्या पिढीमध्ये येताना नाहीसे झाले. तर अशा पद्धतीने ऑल दीज कॅरेक्टर्स आर एक्झाम्पल्स ऑफ द ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स अँड ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट. दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज द थेरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स ऑर लॅमार्किझम. यालाच त्याने थेरी ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स किंवा लॅमार्किझम असं त्याने म्हटलेलं आहे. डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गन्स ड्यू टू स्पेसिफिक ॲक्टिव्हिटीज ऑर देअर डिजनरेशन ड्यू टू नो यूज वॉज वाईडली एक्सेप्टेड, बट ट्रान्सफर ऑफ दोज कॅरेक्टर्स फ्रॉम जनरेशन टू जनरेशन वॉज रिजेक्टेड. कसं आहे बघा, सायंटिस्टने त्यांची थेरी जी आहे हे असं होतं हे 100% सिद्ध झालं, पण हे एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये जातं ह्याला मात्र शास्त्रज्ञांनी स्वीकारलं नाही. बिकॉज इफ इट हॅड बीन व्हेरीफाईड मेनी टाइम्स दॅट मॉडिफिकेशन्स ब्रॉट इन यूज आर नॉट ट्रान्सफर्ड टू नेक्स्ट जनरेशन अँड देअर बाय लॅमार्क थेरी वॉज डिसअप्रूव्ड. तर हे असे कॅरेक्टरिस्टिक एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये ट्रान्सफर्ट होतात, पण ते कशा पद्धतीने ट्रान्सफर्ट होतात याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन न केल्यामुळे, त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन मेनी टाइम्स झाल्यामुळे ही जी थेरी आहे ती डिसअप्रूव्ड, त्याला मान्यता मिळाली नाही. द लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅन ट्रान्सफर्ट द कॅरेक्टर्स विच दॅट ॲक्वायर्ड टू द नेक्स्ट जनरेशन. दिस इज कॉल्ड ॲन्सेंट्री ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स. त्यामुळे त्यांनी ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स न म्हणता त्यांना ॲन्सेंट्री ऑफ कॅरेक्टर्स म्हणजे आपल्या पूर्वजांकडून आपल्याला मिळालेले कॅरेक्टर्स असं त्याला नाव देण्यात आलं. तर अशा पद्धतीने इथे त्यांनी हा लॅमार्किझमचा पॉईंट एक्सप्लेन केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे स्पेसिएशन. स्पेसिएशन म्हणजे स्पेसिस, वेगवेगळ्या स्पीसीज आहेत. फॉर्मेशन ऑफ न्यू स्पीसीज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स इज अ इफेक्ट ऑफ इव्होल्युशन. Species is a group of organisms that can produce fertile individual through natural reproduction. Each species grow in specific geographical condition. Their food, habitat, reproductive ability and period is different.
However, genetic variation is responsible for formation of new species from earlier one. Besides, geographical and reproductive changes are also responsible. Similarly, geographical and reproductive isolation also leads to speciation. तर स्पेसिएशन म्हणजे काय आहे, तर एकाच प्रकारच्या प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या स्पीसीज, फॉर एक्झाम्पल आपण डॉग ही एक जर स्पीसीज म्हटलं तर त्याच्यामध्ये स्पेसिएशन आहे. डॉगमध्ये किती प्रकारचे डॉग आहेत, एक आपला कॉमन देसी डॉग आहे त्याला आपण गावठी कुत्रा म्हणतो, त्यानंतर डॉबरमॅन आहे, लॅब्राडोर आहे, जर्मन शेफर्ड आहे, त्यानंतर बरेच प्रकार त्यामध्ये आहेत, ऑस्ट्रेलियन कॉकर आहे, तर अनेक त्याच्यामध्ये प्रकार आहेत. तर याला स्पेसिएशन म्हटलेलं आहे. यांच्यामध्ये जिओग्राफिकल कंडिशन ह्या रिस्पॉन्सिबल असतात. स्पेसिफिक जिओग्राफिकल कंडिशनमध्ये ती स्पेसिस जी आहे ती ग्रो होते. त्यांचं फूड, हॅबिटाट, रिप्रोडक्टिव्ह ॲबिलिटी, पिरियड इज डिफरंट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. However, genetic variation is responsible for the formation of that species from earlier one. तर त्याच जनरेशनमध्ये किंवा त्याच प्रकारच्या प्राण्यांमध्ये काही थोडे चेंजेस होतात आणि नवीन स्पीसीज जी आहे ती पूर्वीच्या स्पीसीजपासून तयार होते. याला स्पेसिएशन असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर लास्ट पॉईंट आहे आपला या चॅप्टरचा, तो आहे ह्युमन इव्होल्युशन. माणसाची जी उत्पत्ती आहे किंवा माणसाची जी प्रगती आहे, माणसाची जी उत्क्रांती आहे, इव्होल्युशनला एक्झॅक्ट मराठी वर्ड आहे उत्क्रांती. तर ती कशा पद्धतीने होत गेली, एक पिक्चर जे तुम्हाला या सगळ्या उत्क्रांतीचं डिटेलिंग देईल. द बायोडायव्हर्सिटी दॅट इज नोन टुडे हॅज बीन सेड टू बी फॉर्म्ड फ्रॉम व्हेरी सिम्पल युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम ड्यू टू इव्होल्युशन. ही पूर्ण जीवसृष्टी आहे ही एका ऑर्गॅनिझमपासून, एकाच प्रकारच्या एकाच ऑर्गॅनिझमपासून, एकाच जेनेटिक मटेरियलपासून, लिव्हिंग मटेरियलपासून झाली. हे आपण ऑलरेडी सिद्ध केलेलं आहे इव्हिडन्सेसवरनं. मग ते एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेस असतील, मॉर्फॉलॉजिकल असतील, कोणतेही असतील, तर त्याच्यावरनं आपण हे ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं. In this evolution, origin of human evolution can be shown as per the pictures given below. आता तुम्हाला सांगितलं की हे जे पिक्चर्स आहेत याच्यामध्ये ह्युमन इव्होल्युशन कुठपासून सुरुवात झालं तर त्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. लास्ट डायनोसॉर डिसॲपियर्स अप्रॉक्सिमेटली 7 crores year ago. असं म्हटलं जातं की सगळ्यात शेवटचा डायनोसॉर हा 7 करोड वर्षापूर्वी होता. 7 करोड वर्षानंतर मात्र डायनोसॉरचं कुठलाच स्पीसीज जी आहे ती आली नाही. ॲट दॅट टाईम मंकी लाईक ॲनिमल्स आर सेड टू बी इव्हॉल्ड फ्रॉम सम ॲन्सेंटर्स हू वेअर मोर ऑर लेस सिमिलर टू द मॉडर्न लेम्युर्स. तर सगळ्यात पहिला ॲन्सेंटर आपला जो आहे तो लेम्युर मानला जातो. तुम्हाला याचं पण एक सुंदर व्हिडिओ आहे यूट्यूबवरती, तो मी तुम्हाला सर्च करून पाठवेन, जो तुम्हाला टोटल ह्युमन ॲन्सेंटर जे आहेत त्याचं डिटेलिंग देईल. एक करून ते सगळे प्राणी तुम्हाला. हा लेम्युर कसा दिसतो तर इथे चित्रांमध्ये तुम्हाला एवढा नीट दिसणार नाही, पण ॲक्च्युअली तो प्राणी कसा असतो, कशा त्याच्या हालचाली असतात, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. तर सगळ्यात पहिला जो आहे तो 7 करोड वर्षापूर्वी जेव्हा डायनॉसॉर शेवटचा संपला त्याच पिरियडमध्ये एक ॲन्सेंटरकडनं लेम्युर म्हणजे माकडासारखा दिसणारा एक प्राणी जो सगळ्यात पहिला ॲन्सेंटर ह्युमन बिईंग्सचा मानला जातो. टेल ऑफ दिस मंकी लाईक ॲनिमल ऑफ आफ्रिका इज सेड टू बी डिसॲपिअरिंग फॉर 4 crore years ago. तर त्यानंतर त्या लेम्युरला मात्र शेपटी होती. त्यानंतर 4 करोड वर्षापर्यंत त्याला शेपटी होती, पण 4 करोड वर्षानंतर जो फिथिकस नावाचा जो मंकी लाईक ॲनिमल होता आफ्रिकामध्ये, तो लेम्युरचाच पुढची पिढी होती. त्याला मात्र शेपटी अस्तित्वात नव्हती 4 करोड वर्षापूर्वी. त्यानंतर दे डेव्हलप्ड ड्यू टू एनलार्जमेंट इन ब्रेन. देअर हँड्स वेअर ऑल्सो इम्प्रूव्ड अँड दस एप लाईक ॲनिमल वेअर इव्हॉल्ड. त्यानंतर एप लाईक ॲनिमल 2.5 करोड वर्षापूर्वी ट्रायोप्थिथिकस आला, ज्याचा ब्रेन डेव्हलप व्हायला सुरुवात झाली होती. त्याचे हातसुद्धा प्रॉपरली किंवा वेल डेव्हलप्ड होते.
Meanwhile, these ape-like animals reaching to the south and northeast Asia and finally evolved into gibbons and ऑर्नेथोगन्स. तर त्यानंतर त्याचं पुढे डेव्हलपमेंट होत गेली आणि त्याचं इव्होल्युशन पुढे होत गेलं. त्यानंतर रिमेनिंग एप लाईक ॲनिमल्स स्टे इन आफ्रिका. काही ॲनिमल्स आहेत ते नॉर्थ आणि साऊथ एशियामध्ये गेले. फायनली दे आर इव्हॉल्ड इन गिबन अँड ऑर्नेथोगन. त्यानंतर रिमेनिंग एप लाईक ॲनिमल्स आर स्टे इन द आफ्रिका अँड फ्रॉम दॅट गोरिला अँड चिंपाझीज इव्हॉल्ड इन 2.5 करोड इयर्स ॲगो. त्यानंतर 2.5 करोड वर्षापूर्वी याच एप लाईक ॲनिमल्स जे तिथेच आफ्रिकामध्ये राहिले त्यापासून गोरिला आणि चिंपांझी नावाचे 2 माकडांचे प्रकार जे आहेत ते इव्हॉल्व झाले. ते तुम्हाला इथे दिलेले आहेत. त्याला ड्रायोफिथिकस असं नाव आहे सायंटिफिकली. सीम्स टू ऑकरिंग इन डिफरंट वे. दे हॅड यूज देअर हँड्स फॉर इटिंग फूड अँड अदर वर्क्स. तर हे जे प्राणी होते ते त्यांच्या हाताने जेवायचे, हाताचा उपयोग अन्न खाण्यासाठी आणि इतर काही कामं करण्यासाठी करायचे. These apes started to live on land and forest started to decline due to dry environment. त्यानंतर त्यांनी जमिनीवरतीच राहण्याचा प्रयत्न केला, जमिनीवरती ते राहायला लागले. Their lumbar bones developed in such a way that they are started to stand erect posture in grasslands and thereby their hands were available for use for any time. त्यानंतर रामाफिथिकस जो आहे तसा 1 करोड वर्षापूर्वी तो ॲनिमल आला आणि जो प्रॉपरली त्याचा लेम्यूर जो आहे म्हणजे मागचं जे बोन आहे, लुंबार बोन त्याला म्हणतात, पाठीचा कण्याचं हाड आहे, जे इरेक्ट झालं, सरळ झालं, त्याचं पोश्चर बदललं आणि त्यामुळे तो 2 पायांवरती चालू लागला आणि हात त्याचे कायम फ्री राहायला लागले, जेणेकरून ते हात तो कुठल्याही कामासाठी वापरू शकत होता. द फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल विथ इरेक्ट पोश्चर इज सेट टू बी ॲज 2 करोड इयर्स ॲगो. तर 2 करोड वर्षापूर्वी असा उभा राहणारा, 1 ते 2 करोड वर्षापूर्वी असा पूर्ण उभा राहणारा माणसासारखा चालणारा प्राणी अस्तित्वात आला. The first record of human-like animal with us is in the front of Ramapithecus. तर हा तुम्हाला रामाफिथिकस सांगितला जो माणसासारखा दिसणारा पहिला ह्युमन लाईक ॲनिमल आहे. एप फ्रॉम ईस्ट आफ्रिका, हा आफ्रिकामध्येच आढळणारा आहे. आफ्टरवर्ड्स दिस एप ग्रोस इन द साईज अँड बिकम मोर इंटेलिजंट अँड दस दॅट एप ऑफ साऊथ आफ्रिका इव्हॉल्ड अबाउट 40 लाख इयर्स ॲगो. तर त्यानंतर 40 लाख वर्षापर्यंत हा ॲनस्ट्रेलेपोफिथिकस नावाचा प्राणी जो आहे, जो प्रॉपरली डेव्हलप्ड होऊन त्याच्यामध्ये अनेक ब्रेन डेव्हलपमेंटसुद्धा होत राहिल्या. द मॉर्फॉलॉजिकली ऑफ दीज ह्युमन लाईक ॲनिमल्स स्टार्टेड टू ॲपियर लाईक टू बी अ मेंबर ऑफ द जीनस होमो. त्यानंतर मॉर्फॉलॉजिकली या सगळ्या डेव्हलप्ड एका पद्धतीच्या ॲनिमल्सला होमो हा एक स्पीसीज देण्यात आला, एक जीनस देण्यात आला आणि त्यानंतर या होमो सेपियन असं त्याला नाव देण्यात आलं. मॅन लाईक इरेक्ट पोश्चर 15 लाख वर्षापूर्वी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ते तिथे दिसलं, इथे ते तुम्हाला चित्रामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. अँड लिएंडरथॉल आहे त्यानंतर आणि क्रो मॅग्नम मॅन हा सगळ्यात म्हणजे 50,000 वर्षापूर्वी तो तिथे पाहायला मिळाला. तर अशा पद्धतीने ही जी डेव्हलपमेंट आहे 15 lakhs इयर 20 lakhs इयर होमो हा स्पीसीज देण्याला 15 lakh इयर्स ॲगो द मॅन वॉकिंग विथ इरेक्ट पोश्चर वॉज इव्हॉल्ड. इट वॉज हॅव एक्झिस्टेड फ्रॉम चायना अँड इंडोनेशिया ऑफ एशियन कॉन्टिनेंट. त्यानंतर हे जे एप्स आहेत ते इंडिया आणि चायना या कॉन्टिनेंटमध्ये सुद्धा, एशियन कॉन्टिनेंटमध्ये सुद्धा, इंडोनेशिया आणि चायनामध्ये पाहायला मिळाले. इव्होल्युशन ऑफ अपराईट कंटिन्यूज टू डायरेक्शन ऑफ डेव्हलपिंग द ब्रेन इज ऑल्सो गोईंग 1 lakh इयर्स अँड मीन व्हाईल इट इज डिस्कवरिंग द फायर. तर याच 1 लाख वर्षापूर्वी त्याच इंटेलिजंट मानवाने ज्याने त्याचं ब्रेन सॉर्ट कशा पद्धतीने डेव्हलप होत गेला ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि त्या कॉमन मॅनने 1 लाख वर्षापूर्वी आगीचा शोध लावला.
he can discover the fire. Brain of 50,000 years ago old man is sufficiently evolved to extent that it could be considered as a member of class wise man which is called Homo sapien. आणि 50,000 वर्षापूर्वी जो मॅन आहे लिएंडरथॅल मॅन, 1.5 लाख वर्षापूर्वी ते 50,000 वर्षापूर्वी, तर त्याला होमोसेपियन वाईस मॅन असं नाव देण्यात आलं. लिएंडरथॅल कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ फर्स्ट एक्झाम्पल ऑफ द वाईस मॅन. द क्रो मॅग्नन मॅन इवॉल्व्ड अबाउट 50,000 years ago and afterwards this evolution had been faster than the earlier. आणि या 50,000 वर्षानंतर आत्तापर्यंतचे जे डेव्हलपमेंट झालेलं आहे ते अतिशय जलद पद्धतीने होत गेलं आणि अतिशय ड्रास्टिक चेंजेस या ह्युमन बिईंग्समध्ये होमोसेपियनमध्ये घडत आले. अबाउट 10,000 years ago वाईस मॅन स्टार्टेड टू प्रोड्यूस प्रॅक्टिस ॲग्रिकल्चर. 10,000 वर्षापूर्वी जो मानव होता त्याने शेतीविषयक सर्व ज्ञान, बऱ्यापैकी ज्ञान शेती करण्याचं मिळवलं आणि त्यांनी शेती करायला सुरुवात केली. इट स्टार्टेड टू रिअर द कॅटल हर्ड्स अँड एस्टॅब्लिश द सिटीज. त्याने पशुपालनाला सुद्धा सुरुवात केली आणि स्वतःची शहरं वसवायला सुरुवात केली. कल्चर डेव्हलप्ड टूक प्लेस. त्याचबरोबर त्यांनी कल्चर डेव्हलपमेंटसुद्धा सुरुवात केली. आर्ट ऑफ रायटिंग वॉज इन्व्हेंटेड इन 5,000 years ago. सगळ्यात पहिलं जे लिखाण आहे ते 5,000 वर्षापूर्वी लिहिण्याची कला माणसाला अवगत झाली. दस द हिस्ट्री हॅज बीन स्टार्टेड. आणि तिथूनचा जो इतिहास आहे तो आपल्याला लिखित स्वरूपात पाहायला मिळतो. मॉडर्न सायन्स एनलार्ज अबाउट 400 years ago अँड द इंडस्ट्रियल सोसायटी इज एस्टॅब्लिश्ड अबाउट 200 years ago. त्यानंतर मॉडर्न सायन्स जे आहे त्याचं जे डेव्हलपमेंट आहे ते 400 वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि फॅक्टरीज, इंडस्ट्रियल सोसायटीज ज्या आहेत त्या 200 वर्षापूर्वी सुरू झाल्या. नाऊ वी हॅव रिच्ड ॲट दिस स्टेज अँड स्टील वी आर सर्चिंग द डिटेल ऑफ रूट्स ऑफ ह्युमन ॲन्सेंट्री. पण अजूनही आपला जो शोध आहे की ह्युमन ॲन्सेंट्री कशा पद्धतीने प्रॉपरली डेव्हलप होत गेली त्याचा शोध अजूनही माणूस घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला हा जो धडा आहे तो कंप्लीट झालेला आहे. टोटल ह्युमन इव्होल्युशन कशा पद्धतीने होत गेलं हे आपण डिटेल वाईज पाहिलेलं आहे. तर एक्सरसाइज जो आहे तो सॉल्व करायचा आहे. त्यासाठी एक वेगळी नोटबुक तुम्ही नवीन घालायची आहे आणि ज्याच्यामध्ये सगळा एक्सरसाइज जो आहे तो सॉल्व करून त्याचे फोटोग्राफ्स मला पाठवायचे आहेत. जर याच्यामध्ये काही शंका असेल तर मला क्वेश्चन विचारा, मी त्याचे सगळ्याची उत्तरं तुम्हाला देईन. ठीक आहे, थँक्यू.